हाय फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला कारवारी सोलं कशी बनवायची या व्हिडिओमध्ये फुल प्रोसेस दाखवणार आहे। तर इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या एका टबमध्ये घालून आता व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे। तर इथे मोठ्या मोठ्या मी 85 कैऱ्या घेतलेल्या आहेत। तर आता पाणी वगैरे घालून स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्या एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत। तर इथे मी आता काढून घेते सेपरेट भांड्यामध्ये। स्वच्छ धुवून घेतलेल्या कैऱ्यांमधलं पाणी पूर्ण व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि इथे मी पिलरनी या पील करून घेत आहे। जसं तुम्हाला जमेल तसं वेळीवर किंवा चाकून तुम्ही करू शकता। मी इथे पिलरनी करत आहे। तर इथे मी व्यवस्थित कैऱ्यांची सालं पूर्णपणे काढून घेतलेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता मी वेळी ठेवलेली आहे आणि या वेळीवर मी आता हे कट करून तुम्हाला दाखवणार आहे। तर इथे मी वेळीवर आता कट करायला सुरुवात केलेली आहे। पीसेस मी मीडियम साइजच करणार आहे, कारण का अगदी छोटे छोटे केल्यात तर ते वाळल्यानंतर श्रिंक होतात, एकदम छोटी छोटी सोलं बनणार। तर इथे मी जसं दाखवले तसं तुम्ही कट करून घेऊ शकता आणि जे बाट आहेत ते आपल्याला फेकून द्यायचे आहेत, त्यामुळे मी सेपरेट प्लेटमध्ये काढलेले आहेत आणि साईज तुम्ही बघू शकतात मीडियम ठेवलेली आहे। तर इथे माझे आता पूर्ण कट करून झालेले आहेत आणि जे फेकायच्या बाट आहेत ते सेपरेट मी काढून ठेवलेले आहेत। तर इथे मी आता ह्याच्यामध्ये मीठ मिक्स करणार आहे। मी इथे जाडं मीठ वापरलेलं आहे, क्रिस्टल सॉल्ट। तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही बारीक मिठाचाही वापर केलात तरी चालेल। तर तुम्ही बघू शकता मी आता हातावर घेऊन ते कैऱ्यांवर कापलेल्या कैऱ्यांवर स्प्रेड करून घेत आहे आणि हे प्रोसेस मी एका प्लास्टिकच्या टबमध्येच करत आहे। इथे तुम्ही स्टीलचा आणि अॅल्युमिनियमच्या भांड्याचा वापर नाही करायचा आहे, कारण का ते खराब होतात मिठामुळे आणि आंबट कैऱ्यांमुळे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळीकडे। इथे मी 85 कैऱ्या घेतल्या होत्या, तर इथे मी 400 to 500 ग्राम्स मीठ यूज केलेलं आहे। ह्याला मीठ जरा जास्तच लागतं या प्रोसेसमध्ये। मीठ मिक्स करून झाल्यानंतर टबवरती प्लास्टिक घालून आता हे कव्हर करून रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे। तर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता ते मीठ पूर्ण विरघळलेलं आहे आणि त्याला पाणी सुटलेलं असतं। ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा सकाळी आणि नंतर प्लास्टिक असं स्प्रेड करून त्याच्यावर आपण हे स्प्रेड करून घालायचे सोलं सुकवायला आणि हे जे पाणी असतं मिठाचं ते फेकून द्यायचं आहे, ते वेस्ट आहे। आणि व्यवस्थित असं स्प्रेड करून प्लास्टिकवर उन्हामध्ये वाळत घालायचे आहेत सोलं। 3 ते 4 दिवसात कडक उन्हामध्ये वाळून आपली सोलं अगदी परफेक्ट रेडी झालेली आहेत। काचेच्या भरणीत किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून तुम्ही हे वर्षभर वापरू शकता। आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ही पूर्ण प्रोसेस ते नक्की सांगा। लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा।